Go. KK न्यूज 24मध्ये आपले सर्वांचे स्वागत. धुळीवंदनाच्या दिवशी कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना व गरजूंना खाद्यसामुग्रीचे वाटप. वर्षा वाघ व गौरी खंगार या दोन सख्ख्या मैत्रिणींचा स्तूप उपक्रम. लॉकडाऊनच्या काळात अत्यावश्यक सेवा बजावणाऱ्या देवदूतांच्या मदतीला दोन सख्ख्या मैत्रिणी धावून आल्या व त्यांनी स्वतःकडून पोलिसांना खाद्यसामुग्री व शुद्ध पाण्याची सोय उपलब्ध करून दिली. लॉकडाऊनच्या काळातही पोलीस आपले कर्तव्य चोख पार पाडत आहेत. अशावेळी आपली तहानभूक हरपून ते जनतेच्या हितासाठी सतत काम करीत असतात. मात्र अन्न पाण्याअभावी त्यांची गैरसोय होऊ नये, नागपूर पोलिसांना मदतीचा हात म्हणून नागपूर येथील दोन सख्ख्या मैत्रिणी वर्षा वाघ आणि गौरी खंगार या धावून आल्यात. आज सोमवार धुळीवंदनाचा दिवस असून कोरोना काळात नागरिकांच्या आरोग्याला कोणताही धोका होऊ नये म्हणून नागपूर पोलिसांनी जागोजागी चोख बंदोबस्त लावून आपले कार्य पणाला लावले. या दोघींनी होळी न खेळता आपल्या माध्यमातून धुळीवंदनाच्या दिवशी नागपूर शहरातील त्रिमूर्तीनगर, प्रतापनगर, माटे चौक, शंकरनगर चौक, व्हेरायटी चौक, लोकमत चौक, छत्रपती चौक, खामला येथे आपले कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना वडापाव तसेच बटाटा वडा यांचे वाटप करून शुद्ध पाण्याची सुद्धा सोय उपलब्ध करून दिली. पोलिसांव्यतिरिक्त या दोघ्या मैत्रिणींनी गरजू लोकांना सुद्धा या खाद्यपदार्थाचे व पाण्याचे वाटप केले. वर्षा वाघ व गौरी खंगार यांनी केलेल्या या कार्याचे पोलीस विभागाकडून कौतुक करण्यात आले. असेच सामाजिक बांधिलकीचे कार्य करत राहण्याचा सल्ला पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी त्यांना दिला. पहिल्यांदा सुरू केलेल्या या उपक्रमाला पोलीस विभागाकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. दोघींच्या या स्तुत उपक्रमात त्यांच्या कुटुंबातील हिमांशू खंगार, पार्थ वाघ यांनी सुद्धा सहकार्य केले. आणि तुम्ही जे समाजसेवा करताय खूप कमी लोक मिळतात अशी करणारे माहिती आहे का? निस्वार्थ करतो आम्ही, त्याचा स्वार्थाने नाही करत. निस्वार्थ सेवा हे आमच्या जस्ट सकाळी प्लॅन आला आमच्या डोक्यावर, चला आज काहीतरी वेगळं करावं म्हणून आम्ही नाही, आणि करत राहा ते करतो आम्ही. करत राहा आणि हे बरोबर कधी ना कधी आपल्याला याचा फायदा असं काही होतो. कुठल्या एनजीओला वगैरे आम्ही काही जॉईन वगैरे नाही आहे की आम्ही म्हणजे त्याच्यात हे करतो. हे आम्ही ते पर्सनल नाही, खरंच चांगलं आहे. KK न्यूज 24 करिता बंडू नारनवरे, नागपूर.